हॅलो एव्हरीवन, एएस स्मार्ट एज्युकेशनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. होप तुम्ही सर्वजण चांगलेच असाल आणि MS सेटचं प्रिपरेशन पण खूप चांगलं चाललं असेल तुमचं. MS सेट 2022 ची जी येणारी एक्झाम आहे, जी की 23 मार्चला होणार आहे, त्यासाठी PYQs चं सेशन चालू आहे आणि आजचा जो टॉपिक आहे त्यामध्ये मी टीचिंग ॲप्टिट्यूडवर 2017 आणि 16 मध्ये जे काही MCQs झाले होते, जे काही क्वेश्चन विचारले गेले होते, ते मी आज डिस्कस करणार आहे विथ द कम्प्लीट एक्सप्लेनेशन. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की बघा. आता PYQ का इम्पॉर्टंट आहे, कारण क्वेश्चन कशा प्रकारे सेट केले जातात किंवा कुठचे जे टॉपिक आहे ते रिपीट होत आहेत किंवा कुठचा जो टॉपिक आहे ज्याच्यावर आपल्याला मोर कॉन्सन्ट्रेशन द्यायला पाहिजे ते आपल्याला माहिती पडतं. ओके, त्यामुळे हा लेक्चर जरूर बघा. आणि जर समजा अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून माझा येणारा व्हिडिओ तुम्हाला लगेच भेटून जाईल. ओके, चला तर मग आजच्या लेक्चरला सुरुवात करू. द मेन ऑब्जेक्टिव्ह ऑफ टीचिंग इज, हा जो क्वेश्चन आहे तो ऑब्जेक्टिव्ह ऑफ टीचिंग वर बेस आहे. म्हणजे ऑब्जेक्टिव्ह ऑफ टीचिंग हा जो सब कन्सेप्ट आहे टीचिंग ॲप्टिट्यूड युनिटमध्ये, तो आपल्याला इथे थरली करून जायचा आहे एक्झामसाठी. हा जो क्वेश्चन आहे तो 2017च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारला गेला होता, ज्यासाठी पहिला जो ऑप्शन आहे इथे तो आहे टू फॅसिलिटेट लर्निंग, सेकंड आहे टू गिव्ह इन्फॉर्मेशन अबाउट अननोन फॅक्ट, थर्ड आहे to use teaching aid to simplify the content, and last आहे to form a good learning habits in the student. ओके, जर समजा आपण ऑब्जेक्टिव्ह बद्दल बोलायला गेलो तर इथे जो मेन ऑब्जेक्टिव्ह होईल टीचिंगचा तो होईल टू फॅसिलिटेट द लर्निंग. ओके, so here the some of the reason for this are the UGC has emphasized the role of a teacher as a facilitator. Okay, and traditionally the teachers are the one with the knowledge and the experience in a particular field that impart their knowledge through the variety of a means to their student. टीचर कोण असतो तर तो असतो जो की नॉलेज प्रोव्हाइड करतो, राईट, आपल्यापासून आपल्या स्टुडंटसाठी. ज्यावेळी आपण टीचिंग बद्दल बोलतो त्यावेळी ऑफकोर्स आपण टीचर आणि स्टुडंट याबद्दल चर्चा करत आहोत. So facilitator build a knowledge base on the group of a student to find out the answer to the question. The facilitator is a person who assists the group of a people in a grasping their common target and achieving them without any interaction on his or her behalf. इथे जो टीचर आहे त्याला आपण फॅसिलिटेटर असं म्हटलं गेलं आहे आणि हा जो फॅसिलिटेटर आहे तो हेल्प करतो मुलांना त्यांचं टार्गेट अचीव करण्यासाठी. ओके, and therefore when we say that a teacher has to play the role of a facilitator in the classroom, this means that a teacher should not to be the king who control the activity of the learner. He or she should grant the learner some space to let them spirit to the creativity and innovation. Okay, so here to give the information about the unknown fact, to use the teaching aid to simplify the content and to form the good learning habit in the student. Even these are the objective. But here what we have to do, we have to select the most appropriate. So the most appropriate will be the option number A. So don't get confused in this. Okay. So the main objective of a teaching is to facilitate the learning. Okay. Academic learning time does not depend on. हा जो क्वेश्चन आहे तो 2017च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारला गेला होता, ज्यामध्ये तुम्हाला विचारलं गेलं होतं शैक्षणिक अध्ययन कालावधी म्हणजे अकॅडमिक लर्निंग टाइम कुठच्यावर अवलंबून नसतो. यासाठी जो पहिला ऑप्शन आहे तो आहे कंटेंट, सेकंड आहे डिफिकल्टी लेवल ऑफ द कंटेंट, थर्ड आहे टाइम स्पेंड फॉर लर्निंग अँड लास्ट आहे स्टुडंट ॲटिट्यूड टुवर्ड्स द लर्निंग. सो academic learning time, which is also known as ALT, short form जे आहे ते आहे ALT, म्हणजेच academic learning time. ओके, सो प्लीज रिमेंबर दिस. समजा एखाद्या वेळेस पेपरला समजा ALT असं शॉर्ट फॉर्म दिलं गेलं तर आपल्याला माहित असायला पाहिजे ALT म्हणजे काय ते. So it is the amount of a time students are actively, successfully and productively engaged in the learning relevant academic content. याचा जो मीनिंग आहे तो काय आहे तर जे स्टुडंट असतात जे की शाळेत शिकत असतात त्यांनी जो आपला टाइम आहे तो ऍक्टिव्हली आणि सक्सेसफुली जो आहे तो एंगेज केला पाहिजे लर्निंग ऍक्टिव्हिटीमध्ये. ओके, सो द अकॅडमिक लर्निंग टाइम इज अ डिफाइंड द अमाउंट ऑफ अ टाइम स्टुडंट आर सक्सेसफुली कव्हरिंग द कंटेंट दॅट विल बी अ टेस्टेड.
and it is a revision of the time on the task or engage the time variables. The ALT is the combination of a 3 separate variables. आता ज्यावेळी आपण ALT बद्दल बोलत असतो त्यावेळी जी ALT आहे ती कॉम्बिनेशन आहे 3 सेपरेट व्हेरिएबल्सचं. आता हे व्हेरिएबल्स कुठकुठचे आहेत तर फर्स्ट आहे कंटेंट ओव्हरलॅप, सेकंड वन आहे इन्व्हॉल्वमेंट अँड लास्ट वन आहे सक्सेस. Okay, so the content overlap म्हणजे काय तर the percentage of a content cover on the test actually covered by the student in the classroom. Okay, and it is a sometime referred to the time on the target. जो काही कंटेंट आपण कव्हर केलेला आहे, किती पर्सेंट कंटेंट जो आहे तो कव्हर केलेला आहे मुलांनी क्लासरूम मध्ये. ओके, सेकंड वन आहे इन्व्हॉल्वमेंट, द अमाउंट ऑफ अ टाइम स्टुडंट आर ऍक्टिव्हली इन्व्हॉल्व इन द लर्निंग. जे स्टुडंट शिकत आहे ती त्यामध्ये किती इन्व्हॉल्व आहेत, किती टाइम त्यांचं इन्व्हॉल्वमेंट आहे, राईट, ते येईल इन्व्हॉल्वमेंट मध्ये. आणि सक्सेस म्हणजे काय तर एक्सटेंट टू विच द स्टुडंट ॲक्युरेटली कंप्लीट द असाइनमेंट दॅट हॅज बीन गिवन टू देम. ओके, तर हे जे आहेत ते 3 व्हेरिएबल्स आहेत ALT चे. The high level of academic learning time means that students are covering the important content, the student on the task most of the class period, and students are successfully in most of the assignment they completed. Okay. सगळ्यात पहिल्यांदा ज्यावेळी आपण पेपर रीड करतो त्यावेळी जो क्वेश्चन असतो तो आपण अंडरस्टँड होणं खूप गरजेचं असतं. आता या क्वेश्चन मध्ये आपल्याला विचारलं आहे डज नॉट डिपेंड ऑन. ओके, सो कन्फ्यूज होऊ नका. समजा क्वेश्चन कन्फ्युजिंग असेल तर 1-2 वेळा तो रीड करा, त्यानंतरच त्याचा आन्सर देण्याचा प्रयत्न करा. ओके, जर क्वेश्चन समजला तरच आपण आन्सर करेक्टली देऊ शकतो. तर अकॅडमिक लर्निंग टाइम जे आहे ते कंटेंटवर ऑब्विसली डिपेंड आहे, डिफिकल्टी लेवल ऑफ कंटेंट याच्यावर पण डिपेंड आहे, टाइम स्पेंड फॉर लर्निंग याच्यावर पण डिपेंड आहे. पण स्टुडंट ॲटिट्यूड टुवर्ड्स द लर्निंग याच्यावर जे कंटेंट असतं आपलं अकॅडमिक लर्निंग टाइम जो आहे तो डिपेंड नाही आहे. कारण एव्हरी मुलाचा जो ॲटिट्यूड असेल तो सिमिलर असणं शक्यच नाही आहे, राईट. सो एका मुलाचा आज मूड एक असेल तर दुसऱ्या मुलाचा दुसराच असेल, एकाला आज शिकायचं असेल दुसऱ्याला दुसऱ्या दिवशी शिकायचं असेल, काय माहिती, राईट. सो त्यामुळे जो ॲटिट्यूड असतो ना त्याच्यावर अकॅडमिक लर्निंग टाइम जो आहे तो डिपेंड नाही आहे. त्यामुळे आन्सर येईल ऑप्शन नंबर डी. व्हॉट इज द असेन्शियल क्वालिटी ऑफ अ बेस्ट टीचर. सो हा जो क्वेश्चन आहे तो 2017च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला विचारलं गेलं आहे खालील दिलेल्यापैकी कुठची एक जी आहे जी असेन्शियल क्वालिटी आहे बेस्ट टीचरची. ओके, त्यासाठी जो पहिला ऑप्शन इथे आहे तो आहे स्ट्रॉंग सब्जेक्ट नॉलेज, सेकंड आहे जिनियस इंटरेस्ट इन द टीचिंग, थर्ड आहे लँग्वेज फ्लुएन्सी अँड लास्ट आहे गुड प्रेझेंटेशन. सो टीचिंग इज अ प्रोफेशन ऑफ अ पॅशन. No one become a teacher to get a rich or to gain the power, right? So people become a teacher because they have a love for sharing the knowledge and they want to instill the confidence, self-worth and a love learning in them. And this is even more true for a special education children, right? सो त्यामुळे स्ट्रॉंग सब्जेक्टचं नॉलेज असणं, येस, लँग्वेज फ्लुएन्सी असणं, गुड प्रेझेंटेशन स्किल असणं हे तर इम्पॉर्टंट आहेच, पण जिनियस इंटरेस्ट असणं टीचिंगमध्ये हे खूप इम्पॉर्टंट आहे. कारण समजा एखादा टीचर जो शिकवत असेल त्याला समजा इंटरेस्टच नाही आहे शिकवण्यास, तर तो इफेक्टिव्हली शिकवू शकतो का तर आन्सर येईल नो. करेक्ट. कारण समजा मला शिकवण्यात काही इंटरेस्टच नाही आहे तर मी एवढं काही एक्सप्लेनेशन देणार का नाही. आय विल डू लेट इट गो, राईट. सो त्यामुळे जिनियस इंटरेस्ट असणं टीचिंग मध्ये खूप इम्पॉर्टंट आहे. ओके, त्यामुळे इथे करेक्ट आन्सर येईल ऑप्शन नंबर बी. जिनियस इंटरेस्ट इन द टीचिंग इज अ असेन्शियल क्वालिटी ऑफ द बेस्ट टीचर. आता जी मुलं सेड एक्झाम देत आहेत त्यांना पण माहितीच असणार ते एक्झाम का देत आहेत, कारण त्यांना असिस्टंट प्रोफेसर व्हायचं आहे. करेक्ट. आता असिस्टंट प्रोफेसर होण्यासाठी तुमच्यामध्ये तो इंटरेस्ट आहे का टीचिंग मध्ये हे स्वतःला आधी विचारा. जर तुमच्यामध्ये तो इंटरेस्ट आहे तरच तुम्ही बेस्ट टीचर होणार. ओके, सो द जिनियस इंटरेस्ट इन द टीचिंग इज द मोस्ट असेन्शियल क्वालिटी विच टीचर शुड हॅव. इन व्हॉट मेथड ऑफ अ टीचिंग teacher uses the maximum known for as a specific to the general. हा जो क्वेश्चन आहे तो 2017च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता, जिथे असं क्वेश्चन होता की अध्यापनाच्या डॅश पद्धतीमध्ये शिक्षक वैशिष्ट्य करून सामान्याकडे हे अध्यापनाचे सूत्र मॅक्झिमम वापरतो. यासाठी जो पहिला ऑप्शन आहे तो आहे एनालिटिकल,
सेकंड आहे सिंथेटिक, थर्ड आहे इंडक्टिव्ह अँड लास्ट आहे डिडक्टिव्ह. सो हिअर इंडक्टिव्ह म्हणजे काय तर इंडक्टिव्ह आणि डिडक्टिव्ह मेथड जी आहे ती इट परहॅप्स द ओल्डेस्ट अँड मोस्ट बेसिक मेथड ऑफ teaching as well as learning mathematics, and all other method in a mathematics utilize this method in a different degree, and this is a combination of a two method of induction and deduction. So आता तुम्हाला माहितीच पडली असेल की जी इंडक्टिव्ह आणि डिडक्टिव्ह जी मेथड आहे ती ओल्डेस्ट मेथड आहे, राईट. सो आता डिडक्टिव्ह मेथड म्हणजे काय तर हिअर द लर्नर प्रोसीड फ्रॉम अ जनरल टू द पर्टिक्युलर. Okay, so abstract from a constant and a formula to the examples. Okay, and in inductive, the induction is a form of a reasoning in which a general law or a principle is derived from the study of a particular object or a specific process. Okay, so here the correct answer will be option number C. In inductive method of a teaching, teacher uses the maximum known as a specific to the journal. The selection of teaching aid depend largely on. हा जो क्वेश्चन आहे तो 2017 च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता, जिथे तुम्हाला विचारलं गेलं होतं जे सिलेक्शन असतं टीचिंग एडचं ते कोणावर डिपेंड असतं. आता टीचिंग एड म्हणजे काय तर एखादा ऑब्जेक्ट किंवा एखादा चार्ट, डिफरंट पिक्चर्स जे काही आपण टीचिंग करताना यूज करतो ॲज अ सपोर्टिव्ह मटेरियल त्याला आपण टीचिंग एड म्हणतो. ओके, सो डिपेंडिंग ऑन द एज अँड द एज्युकेशनल लेवल ऑफ द स्टुडंट आपण ते यूज करत असतो. ओके, सो इथे आपल्याला बघायला मिळतात जो पहिला ऑप्शन आहे तो आहे एज ऑफ द स्टुडंट, सेकंड आहे इंटरेस्ट ऑफ द स्टुडंट, थर्ड आहे एज अँड द मोटिवेशन ऑफ द स्टुडंट, देन आहे एज्युकेशनल लेवल अँड द एज ऑफ द स्टुडंट. ज्यावेळी आपण टीचिंग एड यूज करतो, एखादी ज्यावेळी टीचर यूज करते टीचिंग एडचा क्लासमध्ये, त्यावेळी जे आहे समजा लहान मुलं आहेत तर त्यांच्यासाठी जो टीचिंग यूज केला जातो तो पण तसाच यूज केला जाईल त्यांच्या कॅपॅसिटीप्रमाणे. ओके, समजा पहिलीतली मुलं असेल तर त्यांच्यासाठी जे ॲनिमल्स वगैरे असतात तसं काहीतरी दाखवलं जाईल. पण समजा 10वीतली मुलं असेल किंवा 9वीतली मुलं असेल तर त्यांना एखादा व्हिडिओ पण दाखवता येईल, कारण त्यांची तेवढी कॅपॅसिटी आहे घेण्याची, राईट. पण लहान मुलं असतात त्यावेळी त्यांच्याजवळ ती कॅपॅसिटी नसते, त्यांना अंडरस्टँड व्हायला जरा वेळ जातो, कारण एवढी आपण विचार नाही करत त्या एजसाठी. ओके, सो त्यामुळे एज्युकेशनल लेवल अँड द एज ऑफ अ स्टुडंट टीचिंग एड यूज करताना आपण कन्सिडर करतो. ओके, सो इथे जे करेक्ट आन्सर येईल ते येईल ऑप्शन नंबर डी. द सिलेक्शन ऑफ अ टीचिंग एड डिपेंड लार्जली ऑन दी एज्युकेशनल लेवल अँड एज ऑफ दी स्टुडंट. Application of a course content in a day-to-day life is a mainly achieved through. हा जो क्वेश्चन आहे तो 2016 च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता. तर असा क्वेश्चन होता की पाठ्यक्रमातील आशयाचे रोजच्या आयुष्यात उपयोग साधण्यासाठी अधिक उपयुक्त डॅश आहे. यासाठी जो पहिला ऑप्शन आहे तो आहे डेमॉन्स्ट्रेशन मेथड, सेकंड आहे प्रोजेक्ट मेथड, थर्ड आहे फील्ड विजिट अँड लास्ट आहे इन्क्वायरी मेथड. सो here the project method is an educational enterprise in which children solve the practical problem over a period of several days or a week. प्रोजेक्ट मेथड म्हणजे एखादा प्रोजेक्ट दिला जातो आणि तो इयर बेस्ड प्रोजेक्ट असतो ज्यावर मुलं काम करतात, राईट. एखाद्या प्रॉब्लेमला सोल्युशन फाइंड आउट करण्याचं काम करतात. इट इज अ इन्व्हॉल्वमेंट ऑफ बिल्डिंग द रॉकेट, डिझाईन ऑफ द प्लेग्राउंड और पब्लिशिंग अ क्लास न्यूजपेपर. अ प्रोजेक्ट मे बी सजेस्टेड बाय द टीचर. हा जो प्रोजेक्ट असतो तो टीचरकडून पण सजेस्ट केला जातो किंवा एखाद्या वेळेस मुलं जी असतात ती पण सजेस्ट करतात. ओके, सो सेकंड जो आहे तो डेमॉन्स्ट्रेशन मेथड. डेमॉन्स्ट्रेशन मेथड म्हणजे काय? द मेथड ऑफ अ डेमॉन्स्ट्रेशन इज अ टीचिंग मेथड used to communicate an idea within the aid of a user as a flipchart, then is a poster, PowerPoint. All these are the demonstration method are coming under. Okay, then is a field visit. Field visit म्हणजे एखाद्या field आपण visit देतो, right? So experience of a geography in a particular region. Then last one is a inquiry method. The inquiry education which is also known as inquiry method. समजा inquiry method च्या ऐवजी inquiry education आलं तर meaning त्याचं सेमच आहे. ओके, सो इट इज अ स्टुडंट सेंटर मेथड ऑफ एज्युकेशन फोकस ऑन आस्किंग द क्वेश्चन. So here the correct answer will be option number B. Application of a course content in a day-to-day life is mainly achieved through the
project method. In order to monitor student progress and to modify teaching accordingly, the best method of evaluation is. हा जो क्वेश्चन आहे तो 2016 च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता. तर क्वेश्चन असा होता की विद्यार्थ्यांच्या प्रगतीची देखरेख करून त्या आधारे अध्यापनात बदल करण्यासाठी ही उत्कृष्ट पद्धत आहे. ज्यासाठी जो पहिला ऑप्शन आहे तो आहे फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन, सेकंड आहे समेटिव्ह इव्हॅल्युएशन, थर्ड आहे क्वालिटेटिव्ह इव्हॅल्युएशन अँड लास्ट आहे ऑब्जेक्टिव्ह बेस्ड इव्हॅल्युएशन. So evaluation म्हणजे काय? It refer to the process of making the value judgment based on the both qualitative and quantitative data collection over a period of a time. So here the CCE describe the two different types of evaluation which include the formative and summative evaluation. Now here the formative evaluation is a type of evaluation which refer to the monitor the child progress throughout the teaching learning process. So oral testing, class test, etc. are a tool of a formative evaluation. Okay. So identifying the learning difficulty of a student during the instructional procedure or improving the student academic achievement or removing the learning difficulties, all this will come under the formative evaluation. So here the correct answer for this question will be option number A. In order to monitor students' progress and to modify the teaching accordingly, the best method of evaluation will be formative evaluation. The question, how will you prove that earth is a round or not round is based on the objective. हा जो क्वेश्चन आहे तो 2016 च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता, जिथे तुम्हाला एक क्वेश्चन दिला होता. क्वेश्चन असा होता की अर्थ राउंड आहे की राउंड नाही आहे हे कुठच्या ऑब्जेक्टिव्हवर बेस असतं. यासाठी जो पहिला ऑप्शन आहे तो आहे कॉम्प्रेहेन्शन, सेकंड आहे इव्हॅल्युएशन, थर्ड आहे ऍप्लिकेशन अँड लास्ट आहे सिंथेसिस. सो अकॉर्डिंग टू Bloom taxonomy, the different type of question required us to use the different kind of a level of a thinking. So knowledge, comprehension and application are a more constant thinking skill. Analysis, synthesis and evaluation require more abstraction are known as a critical thinking skill. So to test the one knowledge skill, use word and perhaps known as how many, when, where, listed, define, tell, the describe, identify, which will drawn out the factual answer and test the child recall recognition skill. Okay. So according to Bloom taxonomy, the different type of questions required, as I said, the different kind of a thinking level, right? So here the correct answer for this question will be option number B, that is evaluation. So to check the evaluation skill, use of a word such as access, decide, measure, select, explain, conclude or compare and summarize, etc. to encourage your child to make a judgment according to the set criteria. All this comes under the evaluation. So here the answer is evaluation. Which of the following is not essential for a good teaching? So here the question is occur in 2016. Okay. तर आपण 2017 च्या क्वेश्चन पेपर जर बघितलं असेल तर त्यामध्ये विचारलं गेलं होतं की कुठची जी आहे ती असेन्शियल क्वालिटी आहे गुड टीचर मध्ये असायला पाहिजे. आणि आता 2016 मध्ये एक्झॅक्टली अपोजिट क्वेश्चन आहे, जिथे तुम्हाला विचारलं गेलं आहे, 4 ऑप्शन्स दिले गेले आहेत आणि विचारलं आहे की कुठची जी आहे जी असेन्शियल नाही आहे फॉर अ गुड टीचिंग. ज्यासाठी पहिला ऑप्शन आहे ह्युमन रिलेशन स्किल, सेकंड आहे कम्युनिकेशन स्किल, थर्ड आहे अट्रॅक्टिव्ह पर्सनॅलिटी अँड लास्ट वन आहे नॉलेज ऑफ अ अप्रोप्रिएट टीचिंग मेथड. सो जर आपण बघायला गेलो ह्युमन रिलेशनशिप स्किल तर ही असणे खूपच असेन्शियल आहे इथे. का? कारण टीचर आणि स्टुडंट मध्ये रिलेशन असणं खूप गरजेचं असतं. ओके. पीपल बिकम अ टीचर बिकॉज दे हॅव अ लव्ह फॉर अ चिल्ड्रन अँड दे वॉन्ट टू इन्स्टिल द कॉन्फिडन्स, सेल्फ वर्थ अँड अ लव्ह ऑफ लर्निंग इन दॅम. सो ही जी स्किल आहे ती खूपच गरजेची असते एखाद्या टीचरमध्ये. देन आहे कम्युनिकेशन स्किल. एखाद्या टीचर जवळ समजा गुड कम्युनिकेशन स्किल नसेल तर ते टीचिंग इफेक्टिव्ह होईल का? तर आन्सर येईल नो. त्यामुळे गुड कम्युनिकेशन स्किल असणं पण खूप गरजेचं असतं. ओके. देन इज नॉलेज ऑफ अ अप्रोप्रिएट टीचिंग मेथड. हे पण जे आहे ते पण असणं खूप गरजेचं आहे. कारण एखाद्या सब्जेक्टची समजा नॉलेज त्या टीचर जवळ नाही आहे तर तो
इफेक्टिव्हली शिकवू शकेल का? कारण मला स्वतःलाच नॉलेज नाही आहे तर दुसऱ्याला काय देऊ? सो त्यामुळे नॉलेज ऑफ अप्रोप्रिएट टीचिंग मेथड हे पण इथे गरजेचं आहे. पण अट्रॅक्टिव्ह पर्सनॅलिटी असणं हे खूप असेन्शियल आहे का? तर आन्सर येईल नो. राईट. सो इथे आपल्याला जे मोस्ट अप्रोप्रिएट आहे ते सिलेक्ट करायचं आहे. त्यामुळे जे करेक्ट आन्सर येईल ते येईल ऑप्शन नंबर सी. अट्रॅक्टिव्ह पर्सनॅलिटी असणं हे तेवढं असेन्शियल नाही आहे कम्पेअर टू अदर ऑप्शन. ओके. The most important purpose of a guidance of a student is to. हा जो क्वेश्चन आहे तो 2016च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारला गेला होता. ओके. ज्यामध्ये तुम्हाला 4 ऑप्शन्स दिले गेले होते आणि विचारलं होतं खाली दिलेल्यापैकी मोस्ट इम्पॉर्टंट पर्पज आहे गायडन्स ऑफ स्टुडंटचा तो कोणता आहे? त्यासाठी जो पहिला ऑप्शन आहे तो आहे हेल्प देम टू अंडरस्टँड देअर ओन शॉर्टकमिंग्स. सेकंड आहे हेल्प देम टू चेंज देअर faulty behavior. Third आहे to make them capable of helping themselves. And last आहे direct them about the right path. Okay. So guidance and counseling. Guidance and counseling is important for our children, and the school have a huge role in bringing out the best in the children. Okay. So the good conduct is convented by the sometimes young mind need the guidance to polish their personality. प्रत्येक मुलाला जो आहे तो इथे गायडन्स देणं खूप गरजेचं असतं, स्पेशली इन स्कूल. राईट. आता आपण बघायला गेलो तर स्कूलमध्ये तर काउन्सिलर पण प्रोव्हाइड केलं जातो, कारण काउन्सिलरची पण गरज असते स्कूलमध्ये. कारण समजा एखादा मूल एखाद्या डिप्रेशनमध्ये असेल किंवा काही प्रॉब्लेममध्ये असेल आणि घरी समजा सांगू शकत नाही तर ते त्या काउन्सिलरकडे फ्री होऊ शकतं. सो त्यामुळे जो काउन्सिलर असतो तो पण आता स्कूलमध्ये इम्पॉर्टंट आहे. So through the counseling, the children are given advice on how to manage and deal with the emotion conflict and a personal problem. So the proper counseling will help to incorporate the value lesson in their daily life. And some sessions should involve the career guidance where the students are advised on the selection of courses and a different career path. हा जे career guidance आहे ते कधी दिलं जातं? Mostly for standard 10 student. कारण 10वी नंतर 11वी जाताना कुठचा स्ट्रीम चूज करायची ते त्यांना तिथे सांगितलं जातं. ओके. म्हणजे कुठली स्ट्रीम त्या मुलासाठी बेस्ट आहे किंवा तो घेऊ शकतो याच्यावरनं तो डिसाईड करू शकतो की त्याला काय व्हायचं आहे पुढे, त्याच्यावर तो स्ट्रीम घेऊ शकतो. राईट. सो it is important to prepare them for a life after the school and what to accept in the different field they might be obtained for. So therefore the most important purpose of a guidance for a student is to make them capable of helping themselves. सो त्यामुळे जे करेक्ट आन्सर येईल इथे ते येईल ऑप्शन नंबर सी. द मोस्ट इम्पॉर्टंट पर्पज ऑफ अ गायडन्स ऑफ अ स्टुडंट इज टू मेक them capable of helping themselves. I hope you have understood all the question thoroughly. If you have any doubt regarding any question, then you can write in the comment box. समजा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही तो कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. कमेंट बॉक्स तुमच्यासाठीच आहे, सो दॅट जो तुमचा प्रॉब्लेम असेल तो मी सॉल्व्ह करेन. ओके. समजा प्रॉब्लेम मलाच नाही समजला तर मी पण सॉल्व्ह नाही करू शकत, त्यामुळे प्लीज कमेंट करा जर काही इश्यू असला तर. ओके. टिल दॅन कीप वॉचिंग, कीप लर्निंग. आणि अजून समजा सबस्क्राईब केलेलं नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून माझा येणारा व्हिडिओ तुम्हाला लगेच भेटून जाईल. ओके.